तोफ इथे आहे आणि इथून असं खाली जायला देखील आहे आणि तिकडे एक गुहा दिसते. तर मी आता तिथे जाऊन पाहणार आहे. आणि ह्या दिशेने कॅनन हिल आहे. तर आता आपण कॅनन हिल एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबत. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्याने पुढील व्हिडिओजचे तुम्हाला सहज नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेलच, आपण मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून फेरी बोटने प्रवास करून एलिफंटा अथवा घरापुरी आयलंडला पोचलो. तिथे आपण टॉय ट्रेन देखील पाहिली व आपण एलिफंटा लेण्या पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालो. जर तो व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर वर आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ पहिले पहा, जेणेकरून तुम्हाला एलिफंटाबद्दल विशेष अशी माहिती प्राप्त होईल. एलिफंटावरून घरी परतताना आम्हाला त्याच आयलंडवर जवळच एक हिल आहे अशी माहिती मिळाली व त्या हिलच्या दिशेने आम्ही आमची वाटचाल सुरू केली. तर आपण कंटिन्यू करूया आपला व्हिडिओ आणि एक्सप्लोअर करूया कॅनॉन हिल. इथे एलिफंटा केव्सबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे, जी काय गुगलवरती वगैरे पण आपल्याला इन्फॉर्मेशन भेटून जाईल. तिन्ही भाषेत आहे, हिंदी, इंग्लिश, मराठी. आणि हे फर्स्ट केव्ज, आता आपण रिटर्न आलेलो आहोत फर्स्ट केव्सच्या दिशेने. आणि इथे बाजूला कुठला तरी एक हिल आहे. तर मग आता सायली बोलते तो हिल आपण एक्सप्लोअर करूया. तर आता बाहेरच्या दिशेने जातो आहे. ह्या केव्सच्या एंट्री गेटमधून आता आम्ही एक्झिट करणार आहोत. एंट्री गेट एक्झिट गेट एकच आहे. तर आता इथून सोडून आम्ही जाऊन लेफ्टला जाणार आहोत. तर बाहेर जातात तर इथे थोडक्यात आपल्याला इन्फॉर्मेशन वगैरे भेटलेली आहे. हे जे एलिफंटा केव्ज आहेत ते वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून देखील त्याची ख्याती झालेली आहे. आणि इथे थोडक्यात इतिहास देखील दिलेला आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा नक्की वाचा इथला इतिहास. तसंच ह्या साईडला देखील दिलेलं आहे. तर आपण ह्या दिशेने केव्हसाठी इथे आलेलो वरती. इकडे केव्ज आता आपले एक्सप्लोअर करून झालेले आहेत आणि ह्या दिशेने कॅनन हिल आहे. तर आता आपण कॅनन हिल एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबत. तर आता हे कॅनन हिल चढताना, हिल बोलल्यावरती हे डोंगर चढतो आता आम्ही. किल्ल्यांसारखंच आहे थोडंफार चढण्यासाठी वगैरे. तर दगडी पण प्रॉपर म्हणजे नाही आहेत, ते हलत आहेत वगैरे चढताना वरती. इकडून पण चालू शकतात, इथून पण चालू शकतात. तर त्या दगडा हलत आहेत त्याच्यापेक्षा इथून चाललेलं बेटर वाटतं आहे मला. तर बरेच जण ह्याच रूटने चालत आहेत. ब्लॉग शूट कर रहा हूँ. आतुरता खूप होती त्या हिलवर काही नवं व अनोखं पाहायला भेटत आहे का याची. जसजसं आम्ही पुढे वाटचाल करत होतो तसतसं आमची उत्सुकता अधिक वाढत होती. हिलवर आम्हाला काय पाहायला भेटेल का? इतकं चढून जातो तर आहे, पण वर काही वास्तूंचे दर्शन आम्हाला होईल की नाही असे विचार आमच्या मनात येऊ लागले होते. आधीच दुपारच्या उन्हात फिरून फिरून आम्ही बेहाल झालो होतो. परंतु आता आलो आहोत तर एक्सप्लोर करूनच जायचं असं एकमत आम्ही ठरवलं व पुढे चालत राहिलो.
डोंगर माथ्यापर्यंतची वाट तुम्हाला बंदराकडील दिसणाऱ्या जुना लष्करी चौकाकडे घेऊन जाते. बंदराचे रक्षण करण्यासाठी तेथे 2 तोफा ठेवण्यात आल्या आहेत. गुहेच्या एंट्री तिकीट काउंटर जवळील MTDC रिसॉर्टच्या परिसरातून कॅनन हिलकडे जाण्यासाठी पायवाट उपलब्ध आहे. तर हिलवरती जाता जाताच हे आपल्याला काहीतरी असं पडके अवशेष दिसत आहेत पाहायला. कदाचित तिथे वाडा, वॉच टॉवर जे काय असेल पोर्तुगीज काळात हे इकडची शोध लागलेली या हिलची वगैरे पण. तर हे पडके वाड्याचे अवशेष असू शकतात. तर मी आता इथून चढून वर आलेलो आहे. तुम्ही पाहू शकत असाल सायली तिकडे खाली आहे आणि हा असा वर यासाठी रस्ता आहे. तर कदाचित हा देखील एक घरच किंवा वाडा होता त्या काळातला. आता पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे. आणि आपण आता आलो आहोत कॅनन हिलच्या टॉपवरती आणि इथे समोरच एकदम आलिशान मोठी अशी तोफ दिसते आपल्याला. ती पण अशी गोल फिरणारी होती. हे पूर्ण तुम्हाला पॅसेज दिसत असेल. तर आपण जवळ जाऊन आता ती तोफ पाहणार आहोत. ती माझ्या मते तरी एक 30-35 फुटाची तोफ असेल, लांब लचक पूर्ण. आणि पूर्ण मेटॅलिक आहे, धातूचीच बनवतात ते मोस्टली. पाहू शकत असाल हे टोक आहे आणि इकडनं जे काय आहे बारूद गोळा इथून टाकून ते फायर करत असतील. आणि हे फुल रोटेशनल आहे. ते तोफ कुठल्याही 4 दिशेने 360 डिग्री फुल फिरवू शकत होते. तर हीच आहे ती तोफची स्टार्टिंग. आणि आता आपण साईट सीन करूया. एवढं तर असं काय प्रॉपर व्ह्यू असा नाही आहे, दिसत नाही आहे, बट चांगलं वाटतं. थोडंफार सावली पण आहे आणि बसायसाठी वगैरे प्लेसेस आहेत. हा एक हिलच होता, एक वॉच टॉवरसारखा हिल क्रिएट केला त्या लोकांनी, जिकडनं कोणते दुश्मन वगैरे मुंबईच्या दिशेने वगैरे येत असतील त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी. आणि पोर्तुगीज लोकांनी पहिले इथे आले होते या एलिफंटा बेटावरती. तिकडे तुम्हाला दिसत असेल काय माहीत नाही, ती जेटी आहे. तिथूनच आपण तो असा पॅसेज दिसतो, तिथूनच आपण आता पूर्ण चढून केव्सच्या दिशेने आलो. आणि हे तोफ इथे आहे आणि इथून असं खाली जायला देखील आहे. आणि तिकडे एक गुहा दिसते. तर मी आता तिथे जाऊन पाहणार आहे. आणि ही तोफची पाठची बाजू आहे. तर आता सायलीने पुढाकार घेतलेला आहे पहिले खाली जायचा. तर आता तिच्या पाठीपाठी मी देखील जात आहे. काय आहे ते जाऊन आपल्याला खाली गेल्यावरच कळेल. तर हे तोफचं जे काय आहे ते आता तुम्ही पाहू शकत असाल. आणि इथेच वर तोफ आहे आणि ह्या गुहा आहेत. सायलीने पाहिलेलं आहे आतमध्ये. पूर्ण खोल डीप गुहा आहे. त्या आतमध्ये पूर्ण अंधार आहे. तर आतमध्ये जाण्याची डेअरिंग तर आम्ही करणार नाही. तशीच ही एक बाजूला देखील आहे. कदाचित ते आर्मर वगैरे असू शकतं त्यांचं, जे की शस्त्रसाठा किंवा तोफचे गोळे वगैरे ठेवण्यासाठीचं ते एक त्या लोकांनी रूम बनवलेली असेल. तर आता पुन्हा आपण वर जाऊया. हे झाड मगासपासून मी पाहत होतो आल्यापासून. झाडाचा काहीतरी वेगळाच असा आकार आहे हिलवरती. आता आपण आहोत हिलवरतीच, पण त्याच हिलवरती हे थोडंसं असं अजून एक हिली टाईप आहे. आणि तिथे दगडं वगैरे आहेत. आणि हे झाडाचा हा पूर्ण असा आकार मस्त वाटलं म्हणून बोललो तुम्हाला देखील दाखवूया. एकदम वेगळाच आकार आहे आणि बरेच असे ब्रांचेस त्याला फुटलेले आहेत. आणि तिथे ती तोफ होती. तर आता आपण परतीचा प्रवास करणार आहोत. तर आता आम्ही कॅनॉन हिलच्या टॉपवरती पोचलेलो आहोत. तुम्ही तोफ देखील पाहिली होती. भली मोठी तोफ होती. आणि त्याच्या आधी आपण एलिफंटा केव्स देखील एक्सप्लोअर केलेला आहे. 5 गुफा आहेत टोटल. आणि येताना आपण बोटनी देखील राईड केलं. आणि हे कॅनन हिल ते गुफेच्या बाजूलाच आहे. तर बोलू हे पण करूया. बरं झालं आलो. एवढी मोठी आलिशान तोफ तर मी आजपर्यंत कधी पाहिली नव्हती. एवढे किल्ले व्हिजिट एवढे म्हणजे मोजके केले आहेत, पण त्या किल्ल्यांपैकी कुठल्या किल्ल्यांमध्ये एवढी अशी आलिशान तोफ नव्हती पाहायला भेटलेली. तुला भेटलेली सायली पाहिलं? तू पाहिली आधी? तर तोफ कशी वाटली हे देखील आम्हाला सांगा. आणि तुम्हाला देखील पाहायची असेल तर तुम्हाला इथे यावं लागेल एलिफंटा केव्सच्या इथे. आणि बाजूलाच कॅनन हिल आहे तिथे. तर व्हिडिओ कसा होता हे नक्की सांगा कमेंटद्वारा. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळ झाली आता निरोप घेण्याची. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.